मुंबई महापालिकेचा 45,949 कोटींचा निवडणूक अर्थसंकल्प सादर करण्यात आलाय. या अर्थसंकल्पात शिक्षण आणि आरोग्यावरती भर देण्यात आलाय. 500 चौरस फुटांखालील घरांना मालमत्ता करातून सूट देण्यात आली आहे. मुंबईकरांच्या आरोग्यासाठी शिवयोग केंद्र स्थापन करण्यात येणार आहे. तसंच मुंबईत कचरा निर्माण करणाऱ्यांना वापरकर्ता शुल्क भरावं लागणार आहे. विशेष म्हणजे मुंबईतील 3,500 उपाहारगृहांना कचऱ्याकरता वापरकर्ता शुल्क भरावं लागणार आहे. पुणे शहराच्या मधोमध वाहणाऱ्या मुठा नदीचा लवकरच कायापलट करण्याची योजना महापालिकेकडून आखण्यात आली आहे. नदी सुधार प्रकल्पांतर्गत मुठा नदीवरील प्रसिद्ध भिडे पूलही महापालिका पाडणार आहे. थोड्याशा पावसानंही भिडे पूल पाण्याखाली जात असल्यानं पुरासारखं पाणी पाहण्यासाठी पुणेकर या पुलावरती गर्दी करतात. मुठेचा कायापालट करताना नदीकाठचे रस्ते काही कालावधीसाठी बंद करण्यात येणार आहे. हळदी कार्यक्रमात तलवार आणि दोन जांबिया हातात घेऊन नाचणं नवरदेवाला महागात पडलंय. लग्नात लागलेल्या हळदीच्या पिवळ्या हातात नवरदेवाला बेड्या पडल्यात. औरंगाबादच्या पुंडलिक नगरात हा सगळा प्रकार घडला. आरोपींमध्ये नवरदेव बिभीषण शिंदेसह 6 मित्र डान्स करत होते. याचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि या नवरदेवाला पोलिसांनी शोधून त्याला तुरुंगात टाकलं. या सर्वांना एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. वाशिम जिल्ह्यातील 3 वर्षाच्या चिमुकल्याचा उल्लेख गुगल बॉय असा करण्यात येतो. रुद्र घुगे असं त्याचं नाव आहे. त्याचं बुद्धी कौशल्य अनेकांना आश्चर्यचकित करत आहे. गावातील सरपंचापासून ते पंतप्रधानांपर्यंत सर्व नावं त्याची तोंडपाठ आहेत. पदाधिकारी त्यांची नावं पदही तो अवघ्या काही सेकंदात सांगतो. इतकंच नाही तर देवाची आरती असो किंवा कोणत्याही सामान्य ज्ञानाचा प्रश्न असो त्याचं उत्तर तयार असतं. अमरावतीच्या सावंगी मगरापूर गावात मागच्या 28 दिवसांपासून ग्रामपंचायतीनं पाणीपुरवठाच केलेला नाही आहे. त्यामुळे दलित कुटुंबियांनी शेवटी गावच सोडलंय. गावाच्या इतर भागात नियमित पाणीपुरवठा होतोय, पण दलित कुटुंबियांना पाणीपुरवठा होत नसल्याचा आरोप करण्यात आलाय. या प्रकरणाची मुख्यमंत्र्यांनीही गंभीर दखल घेतली आहे आणि दोषींवरती ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याच्या सूचना केल्या आहेत. दलितांनी केलेले आरोप उपसरपंचांनी मात्र फेटाळून लावले. दलितांना पाण्यापासून वंचित ठेवल्याची बातमी दाखवता समाज कल्याण विभाग खडबडून जागा झालाय. समाज कल्याण उपायुक्त सुनील वारे यांनी गावाची पाहणी करण्यासाठी ते दाखल झाले. वॉर्ड नंबर 1 ची ते पाहणी करतायत. अमरावतीतील चांदूर रेल्वे तालुक्यातील सावंगी मगरापूर गावात ग्रामपंचायतीने एका वस्तीतील लोकांना पाण्यापासून वंचित ठेवलेलं आहे. भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी एक व्हिडिओ ट्विट केला. या व्हिडिओमध्ये ॲपच्या माध्यमातून चालवल्या जाणाऱ्या दुचाकी टॅक्सी ड्रायव्हर पैशांसाठी प्रवाशांचा जीव धोक्यात घालत असल्याचं समोर आणलंय. ट्विट केलेल्या व्हिडिओमध्ये एक दुचाकीस्वार दारूच्या नशेत असल्याचा दावा पडळकरांनी केला. ओला उबेर रेपिडो झूम अशा ॲपचा वापर करून सर्रास अवैधरित्या दुचाकी टॅक्सी म्हणून दुरुपयोग केला जातोय. भ्रष्ट सरकार आणि भ्रष्ट अधिकारी यांनी अशा या लोकांवरती लक्ष देणं गरजेचं आहे. आणि आमच्यावर जी वाईट वेळ आलेली आहे आता या नालायकांमुळं, ह्याच्यावर थोडंफार लक्ष द्यावं अशी सर्वांना विनंती करतो. किती दार डोंबिवलीकरांना आता मोकळा श्वास घेता येणार आहे, कारण डोंबिवली MIDC मधील 156 रासायनिक कारखान्यांचं स्थलांतर करण्याचा निर्णय महाराष्ट्र औद्योगिक विकास मंडळानं घेतलाय. या कारखान्यांना रायगडच्या पाताळगंगा इथं पर्यायी जागा दिली जाणार आहे. दरम्यान स्थानिक रहिवाशांनी या निर्णयाचं स्वागत केलंय, मात्र या स्थलांतराला कारखानदार आणि कामगार संघटनांनी विरोध केलाय. वारकऱ्यांचं श्रद्धास्थान असलेली चंद्रभागा नदी घाणीच्या विळख्यात अडकली आहे. कोट्यवधींचा विकास निधी पंढरपूरसाठी येतो, मात्र त्याचा विनियोग होत नाही. चंद्रभागेत सध्या सर्वत्र शेवाळ पसरलंय, तर बंधाऱ्यातूनही दूषित पाणी सोडलं जात आहे. नदीच्या पाण्यात वाहून येणारा कचरा, जुन्या कपड्यांचे ढीग यामुळे परिसराला बकाल स्वरूप आलंय. या बाबींमुळे वारकऱ्यांमध्ये नाराजी पाहायला मिळतीय. मुंबईची हवा पुन्हा प्रदूषित झाली आहे. हवेचा गुणवत्ता निर्देशांक 300 वर पोहोचलाय. BKC मालाड या ठिकाणची हवा सर्वाधिक प्रदूषित आहे, त्यामुळे मुंबईकरांचं आरोग्य बिघडण्याची शक्यता आहे.
अहमदनगर आष्टी मार्गावरील बहुप्रतीक्षित प्रवासी रेल्वे अखेर सुरू होणार आहे। या मार्गावर 12 डब्यांची प्रवासी रेल्वे वाहतूक सुरू होणार आहे। 61 किलोमीटर दरम्यान 5 रेल्वे स्थानकं उभारण्यात आली आहेत। दिवसातून एकदा ही गाडी धावेल। ग्रामीण आणि दुष्काळी भागात नियमित रेल्वे सेवा धावणार असल्यानं या भागातील उद्योग आणि व्यापाराला चालना मिळणार आहे। नाशिक जिल्ह्यातल्या येवला तालुक्यातील 218 आशा सेविकांवर उपासमारीची वेळ आली आहे। आशा सेविका आणि गटप्रवर्तकांचा गेल्या 21 महिन्यांचा थकीत 21,000 रुपये कोरोना प्रोत्साहन भत्ता अजूनही मिळालेला नाहीये। महत्त्वाचं म्हणजे त्यांना 3 महिन्यांचा पगारही मिळाला नाहीये। अशा वेळी घर कसं चालवावं असा सवाल आशा सेविका विचारतात। पुणे महानगरपालिकेला पीएमपीएल कामगारांनी घेराव घातला। विविध मागण्यांसाठी शेकडो कर्मचारी रस्त्यावर उतरले। 7वा वेतन आयोग लागू करण्याची कामगारांनी मागणी केली। कामगारांच्या आंदोलनाला राष्ट्रवादी काँग्रेसनेही पाठिंबा दिला। आता ड्रोनद्वारे कीटकनाशक फवारणी शक्य होणार आहे। भंडाऱ्यातल्या लाखनी तालुक्यातील जेवणाळा इथले शेतकरी विनायक बुर्डे यांनी हा यशस्वी प्रयोग केला। महाराष्ट्र राज्य पर्यावरण समिती आणि आयोटेक वर्ल्ड इरिगेशन तर्फे हा प्रयोग करण्यात आला। यावेळी टोमॅटो मिरची आणि वांग्याच्या शेतीवर ड्रोन मधून औषध फवारणी करण्यात आली। विशेष म्हणजे ड्रोन मुळे एका दिवसात 10 एकरवरती फवारणी शक्य होणार आहे। माजी गृहमंत्री अनिल देशमुखांनी एक गौप्य स्फोट केला। अँटिलिया स्फोटक प्रकरण आणि मनसुख हिरेन हत्या प्रकरणाचा मास्टर माइंड हे परमबीर सिंगच असल्याचा दावा देशमुखांनी केलाय। ईडीकडे दिलेल्या जबाबात अनिल देशमुखांनी ही माहिती दिली आहे। या दोन्ही प्रकरणात परमबीर यांनी खोटी माहिती देऊन सत्य लपवल्याचा आरोप देशमुखांनी केलाय। शिवसेना खासदार संजय राऊत यांच्या कन्या ईडीच्या रडारवर असल्याची खळबळजनक माहिती सूत्रांनी दिली आहे। ईडीच्या अटकेत असलेल्या प्रवीण राऊत आणि सुजित पाटकर यांचा जवळचा संबंध असल्याचं चौकशी दरम्यान कळलंय। पाटकर मॅकपी DFS प्रायव्हेट लिमिटेडचे भागीदार आहेत, तर संजय राऊत यांच्या कन्या पूर्वाशी आणि विधिता यांच्यासोबत मॅकपी DFS प्रायव्हेट लिमिटेड नावाच्या वाईन वितरण फर्ममध्ये 16 वर्षांपासून भागीदार आहेत अशी माहिती सूत्रांकडून कळतीय। संतोष परब हल्ला प्रकरणी नितेश राणे आणि राकेश परब यांची समोरासमोर चौकशी करण्यात आली। समोरासमोर पोलिसांनी दोघांची 15 तास चौकशी केली। नितेश राणे हे सचिन सातपुतेंच्या संपर्कात होते का असा सवाल विचारण्यात आला। हल्ला प्रकरणात सातपुतेला अटक करण्यात आली आहे। राकेश परब हे नितेश राणेंचे स्वीय सहायक आहे, तर सिंधुदुर्ग पोलीस अधिक तपासासाठी आमदार नितेश राणे यांना घेऊन गोव्याला गेले। राणे विरुद्ध शिवसेना असा संघर्ष थांबायचं नाव घेत नाहीये। संतोष परब हल्ला प्रकरणी नितेश राणेंना 2 दिवसांची पोलीस कोठडी मिळाली आहे। आता जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष सतीश सावंत यांनी राणेंवरती हल्लाबोल केलाय। नितेश राणे हे विकासाचे नाही तर सुपारीबाज आमदार आहेत असा घणाघात सावंतांनी केलाय। संतोष परब हल्ल्यावरती खुनी हल्ला करण्यासाठी राणेंनी सुपारी दिल्याचा आरोप सावंतांनी केलाय। मुंबई उच्च न्यायालयानं नवाब मलिक यांना सुनावलंय। प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे समीर वानखेडेंचे वडील ज्ञानदेव वानखेडे यांची बदनामी करण्याचा प्रयत्न मलिक करत असल्याचं निरीक्षण न्यायालयानं नोंदवलं। यातून मलिक यांना काय साध्य करायचंय असा सवाल न्यायालयानं केला। तसंच हे सतत चालू राहणं योग्य नसल्याचंही सुनावलं। मलिक यांना या प्रकरणी 5 फेब्रुवारीपर्यंत प्रतिज्ञापत्र सादर करण्याचे आदेश देण्यात आले। नागपुरातील राष्ट्रीय स्वयंसेवक संघ मुख्यालय रेकीचा प्रकरणाचा तपास आता ATS कडे सोपवण्यात आलाय। या प्रकरणी अटक करण्यात आलेल्या 26 वर्षीय दहशतवादी रईस अहमद यालाही आता ATS आपल्या ताब्यात घेणार आहे। जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेकडून संघ मुख्यालयाची रेकी करण्यात आल्याचं उघड झालं होतं। मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणातील आणखी एक साक्षीदार फुटलाय। मुंबईतील विशेष NIA न्यायालयात या प्रकरणी सुनावणी झाली। त्यावेळी साक्षीदार क्रमांक 14 ATS वरच खळबळजनक आरोप केले। ATS ने जबरदस्ती घरातून उचलून नेलं, 3 ते 4 दिवस कोठडीत ठेवून मारहाण केली, शिवाय डोक्यावर बंदूक ठेवून मारण्याचा प्रयत्न केला असा आरोप या साक्षीदारानं केलाय।
अहमदनगरच्या राहुरी तालुक्यात एकाच रात्री दोन चोरीच्या घटना घडल्या आहेत. एकीकडे ब्राह्मणगाव भांड भागात पहाटे रमेश वारुळे यांच्या बंगल्यावर सशस्त्र दरोडा पडला. तीन चोरांनी मिळून घरातलं कपाटच पळवलं आणि शेतात नेऊन ते फोडून त्यातले 14 तोळे सोनं आणि रोख रक्कम लुटून नेली. दुसरीकडे राहुरी शहरातच फरसाण दुकानाची भिंत फोडून तेलाचे डबे, फरसाण आणि रोख रक्कम अशी 45,000 चोरी झाली आहे. वसईत एका राजकीय नेत्याची भोंदू बाबानं 16 लाखाला फसवणूक केली आहे. वसई पंचायत समितीचे माजी उपसभापती नरेंद्र पाटील यांना भोंदू बाबानं एकमुखी रुद्राक्ष देतो असं सांगितलं. असा रुद्राक्ष पंतप्रधान मोदींकडेही असून यामुळे भरभराट होईल असं या भोंदू बाबानं सांगितलं. वर्षभरात त्यानं पाटलांकडून 16 लाख घेतले आणि नंतर पसार झाला. पोलिसांनी चकाचक भोसले उर्फ अजित पावरा आणि जोगनाथ नाथ यांना या दोघांना अटक केली आहे. अमरावती शहरात युवतीच्या गुप्तांगातून कोरोनाचे स्वॅब घेणाऱ्या लॅब टेक्निशियनला 10 वर्षांची शिक्षा ठोठावण्यात आली आहे. 28 जुलै 2020 रोजी अमरावती जिल्ह्यातील बडनेरा इथं हा धक्कादायक प्रकार घडला होता. या प्रकरणी मोदी हॉस्पिटलचा लॅब टेक्निशियन अल्केश देशमुखवर विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. न्यायालयानं अल्केश देशमुखला 10 वर्षांचा सक्षम कारावास आणि 10,000 रुपयांचा दंड ठोठावला आहे. रानडुकराची शिकार केल्याप्रकरणी श्रीवर्धन पोलिसांनी दोघांवर गुन्हा दाखल केला. या प्रकरणी त्यांना अटक करण्यात आली आहे. या अवैध शिकारी प्रकरणी पोलिसांना माहिती मिळाली होती, त्यावरून पोलिसांनी छापा टाकला. त्यांच्याकडून एक गाडी, बंदूक, 15 काडतुसं, 15 किलो रानडुकराचं मटण असा जवळपास 5 लाखांचा मुद्देमाल हस्तगत केला. बहिणाबाईंची जात्यावरची ओळी म्हणजे